नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या शेवटच्या सेमिस्टरच्या आधुनिक व्यवस्थापन पद्धतीच्या आपण पहिल्या युनिटमध्ये क्वालिटी स्टँडर्ड्स अभ्यासतो. याच्यामध्ये बेंचमार्किंगचा अभ्यास झाला, तर आपण 6 सिग्माचा अभ्यास आजपासून करतो. 6 सिग्मा याला मराठीमध्ये पण 6 सिग्माच असं म्हटलेलं आहे. आता 6 सिग्मा काय आहे तर ती क्वालिटी स्टँडर्ड्स आहे. 6 सिग्मा इज अ क्वालिटी प्रोग्राम. हा क्वालिटी प्रोग्राम आहे दॅट व्हेन ऑल इज सूट अँड डन, म्हणजे जेव्हा सर्व काही योग्य आणि चांगल्या पद्धतीनं चालू असतं. इम्प्रूव्ज युअर कस्टमर एक्सपिरियन्स, म्हणजे तुम्हाला ग्राहकांचं समाधान, ग्राहकांचा अनुभव हा सुधारायचा आहे. लोअर युअर कॉस्ट, तुमचा खर्च कमी करायचा आहे. अँड बिल्ड बेटर लीडर्स, आणि बिल्ड बेटर लीडर्स इथं शब्दशः अर्थ घेऊन चालणार नाही, तर तुम्हाला बाजारपेठेत तुमचा हिस्सा हा वाढवायचा आहे, बाजारपेठेत तुमचं वर्चस्व वाढवायचं आहे, असं जॅक वेल्च यांचं एक कोटेशन आहे. 6 सिग्मा ही जी संकल्पना आहे, ही 6 सिग्मा संकल्पना 1985 मध्ये बिल स्मिथ जे इंजिनियर आहेत त्यांनी पहिल्यांदा मांडलेली आहे. आपण त्यांचा फोटो आपल्या पुस्तकामध्ये दिलेला आहे. त्यानंतर मोटोरोला, हे सुद्धा मोटोरोला कंपनीमध्येच काम करत होते. मोटोरोला कंपनीमध्ये 1987 मध्ये 6 सिग्मा कार्यक्रमास सुरुवात केली. म्हणजे मोटोरोला कंपनीला 6 सिग्मा सुरू करण्याचं पहिलं श्रेय जातं. आता या संकल्पनेच्या वापरामुळं मोटोरोला कंपनीला 11 वर्षामध्ये $16 बिलियन जास्त बचत करता आली. सन 1995 मध्ये जनरल इलेक्ट्रिकमध्ये जॅक वेल्थ, ज्यांचं आपण आता कोटेशन इंग्लिश पाहिलं, ते जॅक वेल्थ यांनी ही संकल्पना वापरली. कंपनीने त्या वर्षी कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देण्यासाठी बघा $380 दशलक्ष खर्च केले. $380 दशलक्ष कामगारांना प्रशिक्षण देण्यासाठी केला. पण कंपनीला त्याच वर्षी $700 दशलक्ष फायदा उत्पादकता वाढल्यामुळे झाला. 380 दशलक्ष जर खर्च केले नसते तर 700 दशलक्षचा तुम्हाला फायदा झाला नसता. हे केवळ आणि केवळ 6 सिग्मांच्या माध्यमातून होऊ शकतं. त्यानंतर जगभरातील, आता हे एवढं सगळं मोटोरोला असेल, जनरल इलेक्ट्रिक असेल, अशा कंपन्यांना एवढं मोठं यश प्राप्त झालं. त्यानंतर मग जगभरातल्या असंख्य कंपन्यांनी या 6 सिग्माच्या संकल्पनेला वापरायला सुरुवात केली. आता 6 सिग्मा ही जी कन्सेप्ट आहे ही नेमकी काय आहे, ती कन्सेप्ट आपण लक्षात घेऊया. ही जी स्लाईड आहे ही खूप महत्त्वाची आहे. ह्याच्यामध्ये संपूर्ण 6 सिग्माचा अर्थबोध होतो. 6 सिग्मा ही सांख्यिकीय संकल्पना आहे, स्टॅटिस्टिकल कन्सेप्ट आहे. तिचा उपयोग उत्पादन प्रक्रियेतील दोष मोजण्यासाठी केला जातो. आपली जी उत्पादनाची प्रोसेस आहे ती अतिशय क्वालिटी व्हावी. आता क्वालिटी व्हायचं असेल तर त्याच्यातले डिफेक्ट, दोष आहेत, हे निघून जायला पाहिजेत, किंवा ते राहता कामा नये किंवा उद्भवता कामा नये. 6 सिग्मामध्ये दोष मोजण्यासाठी एकूण 6 पातळ्या आहेत. आपण त्या पातळ्या पाहणार आहोत, पुढच्या लेक्चरमध्ये कदाचित असतील. त्या प्रक्रियेमध्ये असलेले दोष मोजून ती प्रक्रिया 6 पैकी कोणत्या दर्जात्मक पातळीवर आहे ते ठरवले जाते. विद्यार्थी मित्रांनो, मी ज्या वेळेला रितसर वर्गामध्ये शिकवत असतो त्यावेळेला पहिल्यांदा म्हणून हा चार्ट घेतो. ज्या 6 पातळ्या आहेत त्या पातळ्या सांगतो आणि त्या पातळ्या तुमच्याकडून पाठ करून घेतो, आणि मग पातळ्यामधलं जे काही त्याचं विश्लेषण आहे हे त्यानंतर आपण बघतो. त्याच्यापूर्वी ही आत्ता जे तुमच्या पुढे स्लाईड आहे ती स्लाईड आपण समजावून घेण्याचा प्रयत्न करतो. आता प्रत्येक सिग्मा पातळीवरती मानस दोष संख्या निर्धारित केलेली आहे. म्हणजे पहिल्या पातळीवरती किती दोष असावेत म्हणजे दशलक्ष संधीमागे 10 लाखामध्ये, की तुम्ही त्या 6व्या पातळीवर आहात. मग 5व्या पातळीवर कधी, तर त्याच्यापेक्षा दोष संख्या कमी झाल्यानंतर तुम्ही 5व्या पातळीवर, असं पहिल्या पातळीवर पोहोचता त्यावेळेला तुम्ही 6 सिग्मा लेवल गाठली असं आपण म्हणू शकतो.
आता प्रक्रियेची गुणवत्ता एका पातळीवरून दुसऱ्या पातळीवर जाणे म्हणजे दोषांची संख्या कमी होणे. हे आत्ता मी तुम्हाला सांगितलं. प्रक्रियेतील दोष दूर करून ती वरच्या पातळीवर नेणे म्हणजे वरच्या दर्जावर नेणे. वरच्या पातळीवर जायचं म्हणजे वरच्या दर्जावर तुम्ही गेला, तुमची क्वालिटी इम्प्रूव्ह झाली, गुणवत्ता तुमची सुधारली आणि त्याद्वारे प्रक्रिया निर्दोष बनवणे. टोटल क्वालिटी मॅनेजमेंटमध्ये तुम्हाला एक सांगितलं की एक टूल असं आहे, एक साधन आहे, झिरो डिफेक्ट मॅनेजमेंट म्हणजे शून्य दोष व्यवस्थापन. हे तर फक्त आपण उत्पादन प्रक्रियेमधले बघतोय, पण ते व्यवस्थापनामध्येच तुमच्या शून्य दोष राहील, झिरो डिफेक्ट, शून्य. आणि हे जपाननं करून दाखवलेलं आहे. हे विद्यार्थी मित्रांनो आपण लक्षात घ्यायला पाहिजे. तर हे काय आहे तर 6 सिग्मा बेंचमार्किंगमध्ये आपण काय लक्षात घेतलं ते मी इथं रिपीट करत नाही. तसं 6 सिग्मामध्ये तुम्ही 6 लेवल ज्या दिले आहेत त्या लेवलमध्ये तुम्ही कुठल्या लेवलला आहात. तिसऱ्या लेवल असेल तर अजून तुम्ही 3 पातळ्यावरती जाणं अपेक्षित आहे आणि एका पातळीवरून दुसऱ्या पातळीवर जाणं म्हणजे तुमची क्वालिटी, तुमची गुणवत्ता, तुमचा दर्जा सुधारला असा त्याचा अर्थ आहे. म्हणजे तुमचे आपोआप दोष कमी झाले म्हणजेच तुमचे निर्दोषता प्रमाण तुमचं वाढलं, त्याचं पर्सेंटेज वाढलं. हे मी जे सगळं सांगतो ना त्याचा अर्थ एकच आहे की तुमच्या उत्पादन प्रक्रियेमधले दोष दूर करणे, शून्य दोष तुमची उत्पादन प्रक्रिया बनवणे हे याच्यामध्ये. आणि इथं कसं आहे ते मोजलं जातं, त्यामुळे ती सांख्यिकीय संकल्पना आहे, संख्येनं मोजलं जातं म्हणून सांख्यिकीय संकल्पना आहे. म्हणजे आमची गुणवत्ता खूप चांगली आहे याला काय अर्थ नाही, पण आमची गुणवत्ता 100% चांगली आहे. हे 100% कशावरून आलं ते तुम्ही ॲनालिसिस करून दाखवा, त्याचं विश्लेषण दाखवा. तर एका पातळीवरून वरच्या दुसऱ्या पातळीवरती जाणार म्हणजे तुमची दर्जा सुधारणार, तुमचा गुणवत्ता सुधारली, क्वालिटी तुमची सुधारली. आता ज्यावेळेला व्याख्या लक्षात घेईल आणि आपण चार्ट लक्षात घेईल त्यावेळेला आणखी तुम्हाला याच्यातली सखोलता लक्षात येईल. आता हे 6 सिग्मा जे आहे ना हे दर्जा प्रमाणीकरण तत्व आहे. हे आता तुमच्या किंबहुना लक्षात आलं असेल. हे दर्जा ठरवतो, प्रमाण कोणत्या तुम्ही दर्जावर आहात, कोणत्या क्वालिटी स्टँडर्डला आहात, लेवलला आहात हे ठरवतं. म्हणजे 6 लेवलमधल्या कुठल्या लेवलमध्ये तुम्ही आहात म्हणजे तुम्हाला अजून इम्प्रूव्ह करायला किती संधी आहे हे कळतं. विद्यार्थी मित्रांनो 10 लाखामध्ये 6 सिग्मानुसार 3.4 3.4 एवढे दोष अलाउड आहेत 10 लाखामध्ये. भारतामध्ये आपल्या 2% रिजेक्शन मान्य आहे, म्हणजे 100 मधल्या 2% वस्तू बाद असतील तरी चालतील. 2% म्हणजे 10 लाखामध्ये किती झालं पहा. आणि इथं 10 लाखामध्ये फक्त 3.4 दोष अलाउड आहेत. त्यावेळेला तुमची निर्दोषता पर्सेंटेज 99.997 होती, म्हणजे 0.003 एवढा फक्त दोष राहतो. म्हणजे किती ॲक्युरेसी असेल. जपानला का मानलं पाहिजे, जपान इज इक्वल टू क्वालिटी असं का म्हटलं पाहिजे हे तुमच्या लक्षात येईल. म्हणजे आमच्याकडे 100 मधल्या 2 वस्तू खराब असल्या तरी चालतील आणि ते 10 लाखामध्ये 3, 10 लाखामध्ये 3, 100 मध्ये 2 आणि 10 लाखामध्ये 3 किती अंतर आहे पहा. म्हणजे त्यामध्ये वस्तू तयार करीत असताना ज्या विविध प्रक्रिया केल्या जातात त्या प्रक्रिया पूर्णपणे निर्दोषपणे पार पाडाव्यात, डिफेक्ट राहणार नाहीत, वस्तूमध्ये कोणत्याही प्रकारचा दोष राहणार नाहीत आणि तसेच ती वस्तू ग्राहकांच्या गरजा पूर्ण करून समाधान मिळवून देणारी असली पाहिजे. ती तर असेलच, पण याशिवाय ती अत्यंत कमी खर्चात तयार झालेली असल्यामुळे त्या वस्तूची किंमत सुद्धा वाजवी राहील. त्या मगाशी इंग्रजी कोटेशन आपण बघितलं, क्वालिटी तर इम्प्रूव्ह करायचीच आहे, झिरो डिफेक्ट करायचंच आहे, प्रक्रिया पूर्ण निर्दोष करायचीच आहे,
पण त्या बरोबरीनं खर्चही कमी करायचा आहे, उत्पादनाचा खर्चही कमी करायचा आहे, की जेणेकरून वस्तूची किंमत वाजवी राहील. आणि त्याचबरोबरीनं हे सगळं कशासाठी, तर ग्राहकांच्या गरजा त्या वस्तूनं पूर्ण कराव्यात यासाठी. मग त्या गरजांचं देखील समाधान 100% झालं पाहिजे. म्हणजे सिक्स सिग्मा एकंदरीत 3 गोष्टी साध्य करते, की ज्या व्यवसायाच्या कंपनीच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे असतात, किंवा त्या व्यवसायाचं चलनवलन म्हणा किंवा विक्री म्हणा, नफा या सगळ्यावरती अवलंबून असतो. साहजिकच मग बाजारपेठेत आणि स्पर्धात्मक परिस्थितीमध्ये तुमची वस्तू सर्व दृष्टीनं इतर स्पर्धकांच्या पेक्षा अधिक सरस ठरल्याशिवाय राहणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, बाजारपेठेमध्ये म्हणजे चौथा मुद्दा काय आहे, बाजारपेठेत तुमचं स्थान भक्कम करणे. बाजारपेठेत तुमचं स्थान कधी भक्कम होईल, ज्यावेळेला तुम्ही स्पर्धकावर मात कराल. स्पर्धकावरती मात कधी कराल, तर ते वरचे 3 मुद्दे ज्यावेळेला तुम्ही फुलफिल कराल, त्यावेळेला तुम्ही स्पर्धकावरती मात कराल. आता सध्या कसं आहे, सध्याची परिस्थिती ही म्हणजे हायली कॉम्पिटिटिव्ह आहे आणि त्याच्यामध्ये अत्यंत वेगानं बदल होत चाललेला आहे. ग्राहक जो आहे तो ग्राहकसुद्धा अत्यंत जागरूक झालेला आहे, चाणाक्ष झाला आहे, चोखंदळ झाला आहे. म्हणजे निवडीचा चोखंदळ, याचा निवडी, चोखंदळ शब्द कदाचित लक्षात येईल. म्हणजे 10-20 वस्तूतनं आपली वस्तू निवडणे, चोखंदळ. आणि दर्जाला महत्त्व देणार आहे. मग अशा परिस्थितीत तुम्हाला टिकायचं असेल तर यू कॅन इम्प्लिमेंट 6 सिग्मा स्ट्रॅटर्जी फॉर इम्प्रूव्हमेंट ऑफ द क्वालिटी, प्रोडक्ट क्वालिटी. 6 सिग्मा या तत्वज्ञानामध्ये सर्व कार्ये व प्रक्रियांची निश्चिती केली जाते. त्याचप्रमाणे त्याचं मापन, विश्लेषण, नियंत्रण आणि सुधारणा केली जाते. ते कोणत्या लेवलला आहे ते ठरवलं जातं. त्याचं ॲनालिसिस केलं जातं की याच्यात बरोबर काय आहे, चूक काय आहे, आणि चूक जे आहे ते सुधारण्यासाठी प्रयत्न केला जातो. जे चांगलं आहे ते तसंच राहण्यासाठी कंट्रोल केलं जातं. म्हणून 6 सिग्माचे जे तज्ज्ञ लोक असतात त्याच्यामधले संख्यात्मक आणि गुणात्मक तंत्राचा वापर करतात आणि की ज्यामुळे त्या प्रक्रियेमध्ये सुधारणा होते असते. ही संख्यात्मक गुणात्मक टेक्निक जी असतात ना, ही सुद्धा स्टॅटिस्टिकल टेक्निक्स असतात. याच्यामध्ये मग स्टॅटिस्टिकल प्रोसेस कंट्रोल असेल, सांख्यिकीय प्रक्रिया नियंत्रण असेल, कंट्रोल चार्ट्स असतील, फेल्युअर मोड इफेक्ट विश्लेषण असेल, का आपण अपयशी ठरतो, त्याचा परिणाम काय होतो याचा ॲनालिसिस करणारं टेक्निक असेल, प्रोसेस मॅपिंगचा भाग असेल, हा तर होतोच. पण विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे एक प्रॉब्लेम काय आहे की तपासणी होणार म्हटले की आपण घाबरतो. सगळेच मला जज करणार किंवा तुम्हाला जज करणार, तुमची तपासणी होणार म्हणजे की आपण घाबरतो, तपासणीला घाबरतो. का घाबरतो, तर आपल्या उणीवा, आपले दोष, आपल्या चुका, आपल्या कमतरता स्पष्ट होतील हे आपल्याला, तुम्हाला, मला पेलत नाही. उलट ह्या स्पष्ट व्हायला पाहिजेत. फक्त त्या तुम्ही जग जाहीर नका ना करू, तपासणार आणि तुमच्यामध्ये ठेवा. आणि मग तुम्हाला कुठं सुधारणा करायला पाहिजे, कोणत्या तुमच्या चुका दुरुस्त करायला पाहिजेत, कोणत्या उणीवा कमतरता तुमच्या कमी करायला पाहिजेत, रिमूव्ह करायला पाहिजेत, की ज्या पुन्हा उद्भवणार नाहीत. हे केलं म्हणजे आपोआपच क्वालिटी सुधारली. हे दोष ठेवून, कमतरता ठेवून, उणीवा ठेवून तुम्ही क्वालिटी सुधारू शकत नाही, हे लक्षात घ्या. ह्यामध्ये सुधारणा करणं म्हणजे आपोआप क्वालिटी डेव्हलप. क्वालिटी सुधारायची म्हणजे काय करायचं, तर दोष राहणार नाही याची दक्षता घ्यायची, कमतरता राहणार नाही, उणीव भासणार नाही याची दक्षता घ्यायची. व्याख्या बघूया विद्यार्थी मित्रांनो. 6 सिग्मा ही प्रक्रियेतील दोष मोजणारी सांख्यिकीय संकल्पना आहे. हे साधं सरळ स्टेटमेंट आहे. दोष मोजणारी आहे आणि संख्येने मोजते, त्यामुळे ते संख्याशास्त्रीय आहे. 6 सिग्मा पातळी गाठणे म्हणजे प्रक्रियेतील दशलक्ष संधी मागे 3.4 दोष असणे होय.
दशलक्ष म्हणजे 10 लाख. 10 लाखामध्ये फक्त 3.4 दोष म्हणजे तुम्ही सिक्स सिग्माची पातळी 6वी पातळी गाठली. आणि तुमचं निर्दोषता प्रमाण किती राहिलं? 99.997, 99.997, म्हणजे 0.003 एवढाच तुमचा दोष राहिला 10 लाखामध्ये. आणि मगाशी मी म्हटल्याप्रमाणे आपल्याकडं 100त 2% रिजेक्शन मान्य आहे आणि त्याच्याही पेक्षा जास्त असतं आपलं. सिक्स सिग्मा म्हणजे प्रक्रियेतील दोष दूर करून ग्राहकांच्या अपेक्षित वैशिष्ट्यानुसार वस्तू व सेवा पुरवणारी पद्धती आहे. मगाशी मी म्हटल्याप्रमाणे दोष तुमचे दूर झाले की आपोआप क्वालिटी सुधारते आणि क्वालिटी सुधारली की त्याची वैशिष्ट्ये जी आहेत ही पुढे येतात आणि त्या वैशिष्ट्याच्या आधारे तुम्हाला वस्तूची विक्री करणं म्हणजे पुरवठा करणं ग्राहकांना सहज सोपं होतं. तुमची वस्तू क्वालिटी असेल, वाजवी किमतीत असेल आणि ते ग्राहकांना आकर्षित करणारे असेल तर वस्तूला मागणी निर्माण होणारच, बाजारपेठेमध्ये वस्तू खपल्या जाणारच. हे वेगळं सांगायला नको. सिक्स सिग्मा ही सांख्यिकीय साधनांचा वापर करून वस्तूंच्या उत्पादन प्रक्रियेतील सर्व दोष दूर करणे होय. इथं स्पष्टपणे म्हटले बा, तुमच्या उत्पादन प्रक्रियेमधले सर्व दोष 100% डिफेक्ट्स तुम्ही रिमूव्ह करायचे. म्हणजे सिक्स सिग्मा हा गुणवत्ता कार्यक्रम आहे की ज्यामध्ये सर्व कार्य असतील, प्रक्रिया असतील अत्यंत सुव्यवस्थितपणे आणि समर्पकपणे पूर्ण केल्या जातात. त्यामुळे ग्राहकांच्या समाधानात वाढ होण्याबरोबरच त्यांना वाजवी किमतीत दर्जेदार वस्तू व सेवा सुद्धा उपलब्ध होतात. विद्यार्थी मित्रांनो, सिक्स सिग्माबद्दल आपण छोटासा व्हिडिओ या ठिकाणी पाहूया, म्हणजे तुम्हाला आणखी त्याच्यामध्ये थोडीशी क्लॅरिटी येईल, समजेल. Imagine you've been tasked with a really important project at work. The company you're working for produces luxury cars. The production numbers are going down, and a lesser number of cars are getting manufactured each day. There also seems to be an issue with the quality of the windshield wipers that go on these cars. The question you are faced with
Is there a way for the company to stop the stall in production and increase the production per day from 1,000 to 2,000? Also, is there a way to find out what's causing the drop in the wiper quality? There is. Six Sigma. Six Sigma gives you the tools and techniques to determine what's making the manufacturing process slow down, how you can eliminate the delays, improve the process, and fix further issues along the way. The concept was introduced in 1980 by Bill Smith while working for Motorola. Since then, Six Sigma has seen worldwide adoption. Six Sigma aims to reduce the time, defects, and variability experienced by processes in an organization. Thanks to Six Sigma, you can produce a defect-free product 99.9996% of the time, allowing only 3.4 errors per 1 million opportunities. Six Sigma also increases customer loyalty towards the brand, improves employee morale, leading to higher productivity. Six Sigma has two major methodologies, DMAIC and DMADV. Let's look at the first methodology. DMAIC is an acronym for Define, Measure, Analyze, Improve, and Control. Let's have a look at how it relates to your earlier problem. In the define phase, you determine what issues you're facing, what your opportunities for improvement are, and what the customer requires of you. Here, you look at the process as a whole and determine the issues with the manufacturer. Why the cars had varying windshield wiper quality and how to optimize the current process to manufacture more cars. In the measure phase, you determine how the process is performing currently in its unaltered state. You determine the current number of cars that are manufactured in a day. In the current scenario, 1,000 cars are manufactured in a day, and each of these cars are outfitted with a pair of windshield wipers by one of 30 machines used. Some of the metrics measured are how many cars are produced in a day, time taken to assemble a car, how many windshield wipers were attached in a day, time that takes them to do so, defects detected from each machine on assembly completion, and so on. Following this, in the analyze phase, you determine what caused the defect or variation. On analyzing previous data, you find out that one of the machines that installed the windshield wiper was not performing as well as it was supposed to. Production was taking longer since the car chassis was being moved across the different locations slower, as cranes had to individually pick and drop the frame. This was because the wheels were attached to the car only in the last stage. Next, in the improve phase, you make changes to the manufacturing process and ensure the defects are addressed. You replace the faulty machines that installed the windshield wiper with another one. You also find a way to save time by attaching wheels on the frame in the initial stages of the manufacturing process, unlike how it was done earlier. Now the car can be moved across the assembly area faster. And finally, in the control phase, you make regular adjustments to control new processes and future performance. Based on the changes made, the company was able to reduce production time and manufacture about 2,000 cars a day with a higher quality of output. DMAIC is one of the most commonly used methodologies in the world. It focuses on improving the existing products of the organization. The second methodology is DMADV, which is short for Define, Measure, Analyze, Design, and Verify. It is used when the company has to create a new product or service from scratch. It is also called DFSS, or Design for Six Sigma. Let's take the scenario where the company decides to build a new model, a sports car. In the define phase, you define the requirements of the customer. Based on inputs from customers, historical data, industry research, you determine what you need to ensure your car becomes a success. The data collected indicates customers are drawn to cars which can achieve more than 150 miles per hour. Customers are also more inclined towards cars which have V6 engines and an aerodynamic frame. Then, in the measure phase, you use the customer's requirements to create a specification. This specification helps define the product in a measurable method, so that data can be collected and compared with specific requirements. Some of the major specifications that you focus on are the top speed, engine type, and type of frame.
In the analyze phase, you analyze the product to determine whether there are better ways to achieve the desired results. Areas of improvement are determined and tested. Based on the analysis of the prototype created in this phase, you find that the product satisfies just about all of the customer requirements, except the top speed. So, research begins on an aluminum alloy that could possibly meet the speed requirements of the customer. Following this, the design phase. Based on the learnings from the analysis phase, the new process or product is designed. Revisions are made to the model, and the car is manufactured with the new material. The analysis phase is repeated based on the new design. You also bring a focus group and see how they receive it. Based on their feedback, further changes are made. And finally, in the verify phase, you check whether the end result meets or exceeds customer requirements. Once you launch your brand new sports car, you collect customer feedback and incorporate it into future designs. And guess what? Your customers are loving the new design. And that is DNADP for you. Six Sigma has also found success in a number of different industries. The petrochemical, healthcare, banking, government, and software are some of the industries that have utilized the concepts of Six Sigma to achieve their business goals. Another commonly used methodology adopted by companies around the world is Lean. Lean is a methodology that aims to remove any part of the process that does not bring value to the customer. It means doing more with less while doing it better. The philosophy behind Lean comes from the Japanese manufacturing industry by Bob Hartman, who at the time was part of Toyota. Since then, across the world, services and manufacturing organizations have incorporated Lean within their businesses. But what if you could have the best of both worlds? A combination of both Six Sigma and Lean. That's Lean Six Sigma. Before we get into Lean Six Sigma, we've got a quiz for you. What methodology is used by companies when they want to release a new product created from scratch? A. Design, measure, analyze, define, verify. B. Define, measure, analyze, design, verify.